SN1 रिएक्शन मेकॅनिझम कशाला म्हणतात आणि त्याचं मेकॅनिझम काय असेल आणि त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स आपण डिस्कशन केलं का. नाउ टुडे डिस्कस अबाउट द एक्झाम्पल ऑन SN1 रिएक्शन मेकॅनिझम. SN1 रिएक्शन मेकॅनिझमचे आपण एक्झाम्पल आपण पाहू, कारण तुम्हाला या SN1 SN2 वर आपल्याला आयडेंटिफाय द SN1 रिएक्शन और SN2 रिएक्शन मेकॅनिझम असं तुम्हाला क्वेश्चन असतात, किंवा SN1 रिएक्शन मेकॅनिझम मध्ये कोणता रिएक्टंट फास्टली पार्टिसिपेट होतो, किंवा SN1 रिएक्शन मध्ये कोणते न्यूक्लियोफिल असतात, याबद्दल आपल्याला काही एक्झाम्पल किंवा क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातील. त्यासाठी आपण याची एक्झाम्पल सहित आपण त्याची प्रॅक्टिस आपण करणार आहोत. क्वेश्चन आपण जास्त याच्यावर आपण सॉल्व्ह करू का. तर पहिल्यांदा मी तुम्हाला पहिले एक्झाम्पल पाहण्यासाठी SN1 रिएक्शन मेकॅनिझम मध्ये आपण काही 2-3 पॉईंट आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे का SN1 रिएक्शन मेकॅनिझम ही रेसिमायझेशन असते. जर एखादा रिएक्टंट हा जर तुमचा कायरल कार्बन ॲटम कंटेनिंग असेल तर त्यापासून तुम्हाला एक 50% डी आणि 50% एल आयसोमर्स आपल्याला मिळतात आणि त्यामुळे आपण त्यांना रेसिमिक मिक्सर म्हणतो आणि असे रेसिमिक मिक्सर बनवण्याला आपण रेसिमायझेशन असं म्हटलं जातं. याच्यामध्ये या रिएक्शनचा रेट पूर्णपणे कार्बोकॅटायनवर डिपेंड असतो किंवा स्टेबिलिटी ऑफ कार्बोकॅटायनवर डिपेंड असतो आणि त्यामुळे जो एखादा अल्किल हलाइड किंवा एखादा अल्कोहोल हा मोर स्टेबल कार्बोकॅटायन बनवतो, त्या अल्किल हलाइडची किंवा अल्कोहोलची रिएक्टिव्हिटी जास्त असते. त्यासाठी कार्बोकॅटायनची मी तुम्हाला स्टेबिलिटी ऑर्डर दिलेली होती. त्याचबरोबर आपण असे बघितलं कार्बोकॅटायन फॉर्मेशन जर होत असेल ॲज अ इंटरमिडिएट स्पेसिस, तर त्यावेळेस आपण त्या रिएक्शनमध्ये रिअरेंजमेंट आपण करत असतो किंवा रिएक्सपान्शन आपण करत असतो. हे आपण त्याच्यामध्ये बघितलेलं आहे. आता आपण त्याच्यावर डायरेक्टली आपण एक्झाम्पल करत असताना 2 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. This SN1 reaction mechanisms which are takes place in presence of weak nucleophile and polar protic solvent अशी एक कंडिशन आपल्याला माहिती आहे. म्हणजे SN1 रिएक्शन मेकॅनिझम मध्ये सबस्ट्रेटच्या आधारावर जर ओळखायचे असेल तर तो तुमचा काय असला पाहिजे, तर एकतर तो तुम्हाला टर्शरी अल्किल हलाइड असला पाहिजे किंवा टर्शरी अल्कोहोल असला पाहिजे, किंवा प्रायमरी किंवा सेकंडरी असेल तर तो मोर स्टेरिक हिंड्रन्स असणारा असला पाहिजे, तर तो SN1 मध्ये रिएक्शन पार्टिसिपेट होतो. जर रिएजंटच्या आधारावर तुम्हाला SN1 रिएक्शन मेकॅनिझम ओळखायचे असेल तर त्यासाठी आपल्याला पोलार प्रोटिक सॉल्व्हंट असला पाहिजे, वीक न्यूक्लियोफिल आपल्याला असला पाहिजे. मग पोलार प्रोटिक म्हटलं की तुमचा अल्कोहोल आला किंवा एखादा वॉटर आला किंवा ॲसिटिक ॲसिड आला किंवा थायॉल आला, यांना आपण काय म्हणतोय का पोलार प्रोटिक सॉल्व्हंट असं आपण त्यांना म्हणतो. मग हे पोलार प्रोटिक सॉल्व्हंट प्रेझेन्स असताना आपण जर वीक न्यूक्लियोफिल घ्यायचा असेल तर जो न्यूट्रल असेल आणि तो इलेक्ट्रॉन पेअर डोनर म्हणून स्पेसिस काम करत असेल तर त्यांना आपण वीक न्यूक्लियोफिल आपण म्हणू. आणि हे वीक न्यूक्लियोफिलिसिटीनुसार आपण न्यूक्लियोफिलची न्यूक्लियोफिलिसिटी आपल्याला माहिती आहे, त्यानुसार वीक न्यूक्लियोफिल कोणते ते बघा आणि त्यानुसार आपण काय म्हणतोय का की ती जर वीक न्यूक्लियोफिल असेल आणि त्याचबरोबर पोलार प्रोटिक सॉल्व्हंट प्रेझेन्स असेल तर त्या रिएक्शनला आपण SN1 रिएक्शन असं आपण म्हणून ओळखू शकता. नेक्स्ट आपण पुढे असं आपण म्हणतोय का की जो तुम्हाला इन प्रेझेन्स जर आपल्याला याच्यापेक्षा वेगळा पण आपल्याला पाहायला मिळतो, त्यासाठी आपण असं म्हणतो SN1 रिएक्शन मेकॅनिझम्स ऑल्सो टेक्स प्लेस इन प्रेझेन्स ऑफ स्ट्रॉंग acids such as the H2SO4, that is the superoxide, that is the SbCl5. आपण तुम्हाला सपोज प्रेझेन्स असेल इन प्रेझेन्स ऑफ लेविस ऍसिड, that is the AlCl3 and ZnCl2, and then this reactions also takes place in presence of the any metals, that is the silver metals or any lead metals. हे प्रेझेन्स असतानाही SN1 रिएक्शन आपल्याला पॉसिबल आहे. म्हणून आपण आता एक वाक्य आपण नीट लक्षात ठेवायचं आहे का SN1 रिएक्शन also takes place in presence of strong acid, that is the H2SO4. त्याचबरोबर लेविस ऍसिड यालाच आपण AlCl3 ZnCl2 असं आपण त्याला म्हणतो. इन प्रेझेन्स ऑफ सुपर ऍसिड्स म्हटला तर त्यामध्ये आपण SbCl5 असं आपण त्याला म्हणू. त्याचबरोबर आपल्याला कोण असेल पहा एखादा हेवी मेटल्स. मग हेवी मेटल्स मध्ये आपल्याला हा Ag पॉझिटिव्ह असेल किंवा Pb डाय पॉझिटिव्ह असेल, यासाठी आपण Ag2O घेतो.
किंवा PbO2 आपण घेऊ शकतो. तर याला आपण काय PbO असं आपण त्यांना म्हणतो. तर हे जे असतील तर यांच्या प्रेझेन्समध्ये पण SN1 रिएक्शन मेकॅनिझम आपल्याला पॉसिबल असते. याचे पण आपण एक्झाम्पल आपण घेणार आहात. आणि दुसरी गोष्ट पहा, बेड्रेट रूलला आपण रूल पाहतो, ज्याला आपण बेड्रेट रूल असं आपण त्याला म्हणतो. हा रूल आपल्याला काय सांगतोय तर याच्यामध्ये आपण लक्षात ठेवायचं पहा, बेड्रेट रूल नुसार एनी पॉझिटिव्ह चार्ज्ड कार्बन आयटम्स विच बिलॉंग्स फ्रॉम द breathing carbon atoms, and this carbon atoms cannot have the stability in the form of the cations. आपण कधी लक्षात ठेवायचं बा, बेड्रेट रूल आपल्याला काय सांगतोय की कोणत्याही एका कार्बन आयटम हा जर ब्रीजिंग कार्बन आयटम असेल, ब्रीजिंग कार्बन आयटम आपल्याला कळतो का, तर तो ब्रीजिंग कार्बन आयटमवर कधी पॉझिटिव्ह चार्ज जर तयार होत असेल तर तो सर्वात लेस स्टेबल कार्बोकॅटायन आपल्याला बनत असतो. आणि त्यासाठी आपण लक्षात ठेवायचं आहे पहा की ज्याच्यामध्ये आपल्याला असा जर तुम्हाला एखादा मॉलिक्यूल दिलेला असेल ज्याच्यामध्ये आपण काय म्हणतोय पहा, हा तुमचा Br दिला, याची रिॲक्टिव्हिटी SN1 रिॲक्शन मेकॅनिझम मध्ये काय असेल, यांच्यापासून तुम्हाला कार्बोकॅटायन आपल्याला काय बनेल, तर हा कार्बोकॅटायन आपल्याला बनू शकतो. बरोबर आहे, हा कार्बोकॅटायन आपल्याला बनेल, इथला Br निघून गेला आणि हा कार्बोकॅटायन आपल्याला मिळतो. आणि बेड्रेट रूल नुसार आपल्याला असं सांगितलं जातं की ड्यू टू द अँगल स्टेन, आणि त्यामुळं हा जो कार्बन आयटम असेल तर या कार्बन आयटमला ब्रीजिंग कार्बन आयटम असं म्हणतो. आणि या ब्रीजिंग कार्बन आयटमवर जर पॉझिटिव्ह चार्ज येत असेल तर त्यांना आपण लेस स्टेबल कार्बोकॅटायन असं आपण त्याला म्हणतो. आणि अशा वेळेस अशा कंपाऊंडचं पार्टिसिपेशन SN1 रिॲक्शन मेकॅनिझम मध्ये आपल्याला करता येणार नाही. म्हणून आपण काय म्हणतोय पहा की बेड्रेट रूल नुसार ब्रीजिंग जो लिव्हिंग ग्रुप असेल तर त्यांना आपण लिव्ह न करता आपण नॉन ब्रीजिंग कार्बन पासूनच आपण कार्बोकॅटायन बनवायचा आहे. जर ब्रीजिंग पासून कार्बोकॅटायन बनत असेल तर त्यावेळेस आपल्याला कुठल्या प्रकारचा SN1 रिॲक्शन मेकॅनिझम आपल्याला पाहायला मिळणार नाही. अशा दोन घटना आपण या रिॲक्शन सॉल्व्ह करत असताना आपण नीट लक्षात ठेवायचे आहे. आता प्रत्येकाचे एक एक एक्झाम्पल घेऊन मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानुसार तुम्ही त्याची प्रॅक्टिस करताल अशी अपेक्षा आहे. तर आपण पहिले एक्झाम्पल आपण पाहणार आहोत. तर त्यावेळेस आपण काय म्हणतोय पहा, तर हा तर पहिला आपण एक्झाम्पल आपण पाहू. प्रत्येकाने स्वतः एकदा सॉल्व्ह करायचं आहे पहा. तर तुम्हाला अशी रिॲक्शन दिलेली असेल त्याच्यामध्ये आपण CH3C, हा CH3, हा H, हा CH2, हा तुमचा CH3 दिलाय आणि हा तुमचा काय असेल पहा Cl आपल्याला दिलेला आहे. आता याच्यासोबत आपल्याला रिॲक्शन करत असताना इथे तुम्हाला एखादा H2 आपल्याला दिलेला आहे. बरोबर, असे आपल्याला रिॲक्शन आहे. आता एवढंच तुम्हाला जर दिलेलं असेल तर त्यावेळेस आपण काय म्हणतोय पहा, तर याच्यामध्ये पाहिलं तर हा कोणता अल्किल हलाइड असेल तर प्रायमरी आहे. बरोबर आहे, प्रायमरी अल्किल हलाइड आपण त्याला म्हणू शकता प्रायमरी हलाइड. मग प्रायमरी हलाइड असताना आपल्याला काय मिळतो, याच्या प्रायमरी कार्बन आयटमवर याचा काय मिळतो तुम्हाला स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला मिळतो. याच्यामध्ये मोर स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला मिळतो. आणि स्टेरिक हिंड्रन्स जर मोर असेल तर त्यावेळेस आपल्याला त्याचबरोबर आपण दुसरी घटना कोणती लक्षात घ्यायची, इन प्रेझेन्स ऑफ पोलार प्रोटिक सॉल्व्हंट आहे. आणि जर पोलार प्रोटिक सॉल्व्हंट जर असेल, पोलार प्रोटिक सॉल्व्हंट आणि पोलार प्रोटिक सॉल्व्हंट प्रेझेन्स असताना मोर स्टेरिक हिंड्रन्स असताना प्रायमरी अल्किल हलाइड जरी असला तर त्यापासून आपल्याला कोणती रिॲक्शन घडणार आहे, तर SN1 रिॲक्शन आपल्याला घडणार आहे. ही लक्षात ठेवा, लक्षात राहील. तर ही SN1 रिॲक्शन आपण पाहतो. मग आता SN1 रिॲक्शन मेकॅनिझम म्हटलं की पहिल्यांदा आपल्याला स्लो स्टेप असते, त्याच्यामध्ये रेट डिटर्मिनेशन स्टेप मध्ये कार्बोकॅटायन आपल्याला इंटरमिडिएट बनतो. ही आपल्याला गोष्ट माहिती आहे. म्हणून आपण पहिल्यांदा हा जो तुमचा असेल तर याच्यामध्ये आपल्याला रिप्लेसमेंट करण्यासाठी Cl रिमूव्ह होतो आणि तयार होतो तुमचा कोण, हा CH3, हा CH3, हा तुमचा CH3 असेल, त्यानंतर हा CH2 पॉझिटिव्ह, हा तुमचा कार्बोकॅटायन आपल्याला बनला. कार्बोकॅटायन बनल्यानंतर आपण काय म्हणतोय पहा, याच्यामध्ये रिअरेंजमेंट आपल्याला पॉसिबल आहे, रिअरेंजमेंट. आणि रिअरेंजमेंट करत असताना आपण काय करणार आहात, हा मिथिल सायनाइड ग्रुप जो असेल तर तो या ठिकाणी शिफ्ट होईल आणि त्यापासून तुम्हाला काय बनतो पहा, टर्सरी कार्बोकॅटायन आपल्याला बनतो. हा तुमचा टर्सरी कार्बोकॅटायन आपल्याला बनला, हा CH2 आणि हा तुमचा CH3 आपल्याला बनला. बरोबर आहे.
त्यानंतर बघा याच्यामध्ये आपण काय म्हणतो, मग याच्यावर आपल्याला न्यूक्लियोफिल कोणता असेल, वॉटर मॉलिक्यूल आपल्याला काय होतो पा याच्यावर आपल्याला अटॅक करतो. म्हणजे न्यूक्लियोफिल अटॅक केला, न्यूक्लियोफिल अटॅक केला म्हणजे कुठं करेल तर इलेक्ट्रॉन डिफिशियंट कार्बन आयटमला करेल. मग आपल्याला काय होईल पा, इलेक्ट्रॉन डिफिशियंट कार्बन आयटमला केल्यानंतर आपल्याला एक अनस्टेबल स्पेसिस आपल्याला बनतो. हा तुमचा CH2, हा CH3, त्यानंतर हा तुमचा ऑक्सिजन, हा H आणि हा H वॉटर मॉलिक्यूल असेल. याच्यावर आपल्याला एक पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला बनतो. मग तो अनस्टेबल आहे त्यामुळे आपल्याला इथला हायड्रोजन जो असेल तर तो आपल्याला रिमूव्ह होतो आणि त्यामध्ये इथे इलेक्ट्रॉन पेअर काय होतात पा, शेअर होतात आणि त्यापासून तुम्हाला काय बनेल पा, हा CH3, हा CH3, हा OH, त्यानंतर तुमचा CH2 CH3 आपल्याला बनतो. तर हा कंपाऊंड आपल्याला पाहायला मिळतो. यालाच आपण टर्शरी पेंटिल अल्कोहोल असं आपण त्यांना म्हणतो. तर इट इज द मेजर प्रोडक्ट किंवा त्याला आपण म्हणतो का मेजर प्रोडक्ट आपल्याला मिळतो आणि मोर स्टेबल प्रोडक्ट आपल्याला मिळतो. हा मोर स्टेबल प्रोडक्ट आपल्याला मिळू शकतो असं आपण या रिएक्शन मध्ये रिप्रेझेंट करण्याचा प्रयत्न करायचा. पहिल्यांदा आपण SN1 रिएक्शन आहे हे ओळखण्यासाठी या कंडिशन आपण आपल्या उपयोगात आणायच्या. SN1 डिसाइड झाल्यानंतर कार्बोकॅटायन बनतो. कार्बोकॅटायन म्हटल्यानंतर रिअरेंजमेंट पॉसिबल असेल तर रिअरेंजमेंट करा आणि त्यानंतर मग न्यूक्लियोफिलची अटॅकिंग करा आणि त्यापासून तुम्हाला मोर स्टेबल प्रोडक्ट आपल्याला फॉर्मेशन होत असतो. असे एक एक्झाम्पल आपण करायचं आहे. अशा रिअरेंजमेंटचे एक्झाम्पल आपण इलेक्ट्रोफिलिक ऍडिशन रिएक्शन मध्ये केला. फक्त आपल्याला इथं इलेक्ट्रोफिल न जोडता न्यूक्लियोफिल जोडायचं आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. तर असं एक्झाम्पल तुम्हाला करता येईल. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. तर याच्यानंतर आपण हे नेक्स्ट एक्झाम्पल आपण पाहतो. तर पुढचं एक्झाम्पल आपण आता सिंपल पाहता, ज्याच्यामध्ये हा CH3, CH3, हा H, हा CH2 आणि हा तुमचा Cl असेल. बरोबर आहे. आता याच्यामध्ये आपण डिस्कस करत असताना पहा, याच्यासोबत मी जर एखादा मिथिल अल्कोहोल दिलेला असेल, हा OH ग्रुप असेल. पुन्हा आपण विचार करू पहा, याच्यामध्ये आपण हा SN1 रिएक्शन मेकॅनिझम आहे का SN2 रिएक्शन मेकॅनिझम आहे, यासाठी आपण काय विचार करायचा. पहिल्यांदा अल्किल हलाइड किंवा रिएक्टंटच्या आधारावर आपण डिसाइड करू. रिएक्टंट मध्ये SN1 साठी टर्शरी असला पाहिजे आणि जर प्रायमरी किंवा सेकंडरी असेल तर त्यावेळेस आपल्याला काय असेल पहा, तर तो तुम्हाला स्टेरिक हिंड्रन्स मोर असला पाहिजे. मग आता हा जो ग्रुप आपण बघता तर याची स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून याला आपण काय म्हणतात, प्रायमरी हलाइड आहे हे आपण मान्य करू. त्यानंतर आपण काय म्हणता पहा, हा जो असेल तर स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला जास्तीचा पाहायला मिळतो. बरोबर आहे. आणि त्याचमुळे आपण याला आपण काय म्हणू शकतो पहा, तर याच्यामध्ये आपल्याला SN1 रिएक्शन मेकॅनिझम आपल्याला पॉसिबल आहे. त्याचबरोबर या रिएक्शन मध्ये हा जो तुमचा न्यूक्लियोफिल दिलाय, हा न्यूक्लियोफिल काय असेल, वीक न्यूक्लियोफिल आहे, वीक न्यूक्लियोफिल. बरोबर आहे. त्याचबरोबर आपल्याला हा पोलार प्रोटिक सॉल्व्हंट आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला सॉल्व्हंट ऍक्ट ॲज न्यूक्लियोफिल, तो काय म्हणून काम करेल, न्यूक्लियोफिल म्हणून काम करेल. म्हणून आपण त्याला सॉल्व्होलिसिस असं म्हणतो. म्हणजे ही रिएक्शन कोणती असेल, SN1 रिएक्शन असेल. इथपर्यंत क्लिअर होते. मग आता SN1 रिएक्शन मेकॅनिझम आपल्याला हे डिसाइड झाल्यानंतर पुढची स्टेप आपल्याला काय माहिती असावी, SN1 रिएक्शन मेकॅनिझम मध्ये कार्बोकॅटायन बनतो. कार्बोकॅटायन बनतो म्हणजेच आपल्याला पहिल्यांदा हा CH3, हा CH, हा CH3 असेल. त्यानंतर तुमचा हा CH2 पॉझिटिव्ह आपल्याला काय मिळतो का, हा कार्बोकॅटायन आपल्याला बनला. हा प्रायमरी कार्बोकॅटायन आपल्याला बनतो आणि प्रायमरी कार्बोकॅटायन जर बनत असेल तर याच्या ऍडजस्टंटला हायर डिग्री ऑफ कार्बन आयटम आहे आणि त्यासोबतचा हायड्राइड शिफ्ट आपल्याला होऊ शकतो आणि तो हायड्राइड शिफ्ट आपण केल्यानंतर इथला हायड्रोजन आपण याला जर शिफ्ट केला तर पॉझिटिव्ह चार्ज या कार्बन आयटमवर ट्रान्सफर होतो. म्हणजेच तुम्हाला हा CH3, हा CH3 हा पॉझिटिव्ह असेल आणि याला आपण CH3 असं म्हणतो. याला आपण रिअरेंजमेंट असं म्हणतो. यालाच आपण 1-2 शिफ्ट ऑफ हायड्राइड असं आपण त्याला म्हणतो. बरोबर आहे. तर ही तुम्हाला 1-2 शिफ्टिंग आपण केला त्यामुळे तुम्हाला काय काय झाला, टर्शरी कार्बोकॅटायन बनला.
टर्शरी कार्बोकॅटायन काय असतो, मोर स्टेबल असतो. मग न्यूक्लिओफिल याच्यावर अटॅक न करता हे कुणावर जास्त प्रमाणात करेल, या कार्बोकॅटायनवर करेल. आणि त्यामुळे आपण याच्यासोबत काय करणार आहोत, याच्यासोबत आपण कोणता घेतला, आपण मिथिल अल्कोहोल. हा मिथिल अल्कोहोल जो असेल तर हा तुम्हाला न्यूक्लिओफिल म्हणून काम करणार आहे. तो वीक न्यूक्लिओफिल आहे, तो न्यूट्रल आहे, एक लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन देऊ शकतो आणि इलेक्ट्रॉन पेअर डोनरला आपण न्यूक्लिओफिल म्हणू शकता. त्यामुळे हा जो न्यूक्लिओफिल असेल तर हा न्यूक्लिओफिल या कार्बोकॅटायनच्या कार्बन आयटमवर आपल्याला तो अटॅक करतो आणि त्यापासून तुम्हाला म्हणतो पहा हा CH3 हा CH3, त्यानंतर हा तुमचा CH3, हा O, हा H असेल आणि हा तुमचा CH3 असेल. याच्यावर आपल्याला पॉझिटिव्ह चार्ज येईल कारण इलेक्ट्रॉन पेअर त्या कार्बनला दिलाय, बरोबर आहे. आणि त्याचबरोबर आपण काय म्हणतोय पहा, याच्यामध्ये आपल्याला अनस्टेबल असतो. अनस्टेबल असेल तर तो स्टेबल होण्यासाठी काय करेल पहा, तर या हायड्रोजनला रिमूव्ह करेल. त्यावेळेस इलेक्ट्रॉन पेअर इथे येतील आणि हा हायड्रोजन आपल्याला काय होईल पहा, रिमूव्ह होईल. त्यानंतर तुम्हाला काय मिळेल पहा, हा तुमचा मोर स्टेबल प्रोडक्ट आपल्याला मिळतो. हा CH3 आणि हा OCH3, बरोबर आहे. तर यालाच आपण काय म्हणतोय पहा, इट इज द मोर स्टेबल प्रोडक्ट. हा काय असेल तुम्हाला, हा प्रोडक्ट आपल्याला मिळतो, लक्षात ठेवा, लक्षात येईल. तर अशा पद्धतीने पण आपण काय करू शकता पहा, SN1 रिएक्शन मेकॅनिझम नुसार आपण रिप्रेझेंट करू शकता. प्रत्येक रिएक्शन अशाच पद्धतीने तुम्ही आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे, लक्षात राहील. तर हे नेक्स्ट एक्झाम्पल आपण बघू. तर हे एक्झाम्पलची तुम्ही प्रॅक्टिस नक्की करतात अशी अपेक्षा आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. आता एक एक्झाम्पल आपण बघू. आता हे एक्झाम्पल आपण घेऊ, ज्याला आपण म्हणू शकता हा सेकंडरी ब्युटील ब्रोमाइड आहे. त्यानुसार आपण ही SN1 रिएक्शन मेकॅनिझम आहे का SN2 आहे हे आपल्याला ओळखता येणं गरजेचं आहे. पहिल्यांदा आपण बघितला हा कोणता असेल तुमचा सेकंडरी हलाइड आहे, बरोबर आहे, सेकंडरी हलाइड आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला स्टेरिक हिंडन्स तुम्हाला अपेक्षित आहे तेवढा आपल्याला पाहायला मिळत नाही, पण त्याला आपण काय म्हणू, प्रायमरी पेक्षा याच्यामध्ये स्टेरिक जास्त आहे, बरोबर आहे. म्हणून आपण याला आपण म्हणतो स्टेरिक हिंड्रन्स. स्टेरिक हिंड्रन्स मध्ये आपल्याला इकडच्या बाजूने एक असेल, इकडच्या बाजूने एक असेल, असा आपण स्टेरिक हिंड्रन्स फार कमी प्रमाणात, टर्शरी पेक्षा कमी आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला पुढची गोष्ट आपल्याला काय माहित असेल पहा, हा कार्बन आयटम जो असेल तर हा कार्बन आयटम कोणता कार्बन आयटम दिसतो तुम्हाला, इकडे मिथिल ग्रुप जोडला, इथे इथिल ग्रुप जोडला, इकडे Br जोडला आणि एक हायड्रोजन जोडला. म्हणजे हा काय असेल तुमचा कायरल कार्बन आयटम आहे. कायरल कार्बन आयटम याच्यामध्ये आपल्याला प्रेझेंट आहे, राईट. त्याच्यानंतर पहा, आता या सेकंडरी तर आपल्याला ओळखता येणार नाही SN1 आहे का SN2 आहे, बरोबर आहे. कारण सेकंडरी हा SN1 मध्ये पण इन्व्हॉल्व होतो आणि SN2 मध्ये पण इन्व्हॉल्व होतो. मग आता आपल्याला डिसिजन कशावरून घ्यावं लागेल, इथल्या सॉल्व्हेंट वरून किंवा न्यूक्लिओफिल वरून घ्यावं लागेल. हा न्यूक्लिओफिल तुम्हाला काय दिसतो, वीक न्यूक्लिओफिल आपल्याला पाहायला मिळतो. वीक न्यूक्लिओफिल आहे कारण तो न्यूट्रल. त्यानंतर आपण पुढे काय म्हणतो, न्यूक्लिओफिल का आहे, कारण तो इलेक्ट्रॉन पेअर डोनेट करू शकतो. नेक्स्ट आपण काय पाहतो का, याच्यामध्ये आपल्याला करायचं काय, तर हा तुमचा सॉल्व्हेंट म्हणून पण काम करायला आहे. आणि तो सॉल्व्हेंट कोणता असेल, पोलार प्रोटिक सॉल्व्हेंट आहे. आणि पोलार प्रोटिक सॉल्व्हेंट असताना न्यूक्लिओफिल म्हणून पण काम करू शकतो. म्हणजेच हा तुमचा काय असेल पहा, वीक न्यूक्लिओफिल, यालाच आपण सॉल्व्होलिसिस असं आपण त्याला म्हणतो, सॉल्व्होलिसिस. आणि सॉल्व्होलिसिस ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपल्याला कोणती रिएक्शन असेल पहा, SN1 रिएक्शन नक्की असेल, हे आपण लक्षात ठेवायचं आहे, लक्षात राहील. तर या पद्धतीने आपण असा विचार करायचा आणि मग डिसिजन आपण SN1 आहे का बघायचा. मग आता पुढे बघा, याच्यात एक नवीन गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची पहा. आता पहा, ते तुम्हाला माहिती आहे. तर याच्यात पहिल्यांदा SN1 म्हटल्यानंतर आपल्याला काय मिळेल पहा, कार्बोकॅटायन मिळतो. हा कार्बोकॅटायन आपल्याला मिळाला. या कार्बोकॅटायन मध्ये रिअरेंजमेंट आपल्याला पॉसिबल आहे का बघा. तर पॉसिबल कधी असेल तर हायर डिग्रीचा कार्बन आयटम ऍडजसंटला आहे का, इकडच्या बाजूने प्रायमरी, इकडच्या बाजूने सेकंडरी आहे. आणि हा तयार झालेला कोणता कार्बोकॅटायन आहे, सेकंडरी कार्बोकॅटायन आहे. सेकंडरी कार्बोकॅटायन जर असेल तर याच्या ऍडजसंटला टर्शरी असला कार्बन आयटम असला पाहिजे, पण टर्शरी कार्बन नाही, म्हणजे या ठिकाणी रिअरेंजमेंट होणार नाही. म्हणजे तिथं नो रिअरेंजमेंट. इथं तुम्हाला रिअरेंजमेंट आपल्याला घडणार नाही. आणि रिअरेंजमेंट आपल्याला जर घडत नसेल
तर आपण पुन्हा मग आपण काय विचार करतो पा, याच्यावर न्यूक्लियोफिल अटॅक करेल. न्यूक्लियोफिल आपल्याला कोण असेल, तर हा न्यूक्लियोफिल तुमचा कोण असेल, तर CH3OH असेल. याला आपण काय म्हणू पा, तर हा तुमचा न्यूक्लियोफिल आहे. न्यूक्लियोफिल तो तुम्हाला या कार्बोकॅटायनवर कायरल कार्बन आयटम आहे आणि कायरल कार्बन आयटम असेल तर मी तुम्हाला SN1 रिएक्शन मेकॅनिझमला काय म्हटलेलं आहे, रेसिमायझेशन आपण त्यांना म्हणतो. रेसिमायझेशनचा अर्थ आपण काय म्हणू शकता, की तुमचा न्यूक्लियोफिल हा फ्रंट साइडने पण अटॅक करू शकतो, बॅक साइडने पण अटॅक करू शकतो. त्यामुळे 50% रिटेन्शन आणि 50% इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट आपल्याला बनतो आणि त्याचमुळे त्यांच्यापासून रेसिमिक मिक्सचर हा प्रोडक्ट मिळतो आणि त्यामुळे त्या रिएक्शनला आपण रेसिमायझेशन असं म्हणतात आणि म्हणून आपण रेसिमायझेशन प्रोडक्ट आपल्याला दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. BR हा तुमचा काय असेल पा, विवरच्या टुवर्ड्स असेल, त्यामुळे आपण डेन्स लाईन आपण दाखवलेला आहे आणि हा तुम्हाला एकतर त्याच पोझिशनला येत असेल, फ्रंट साइडला जर येत असेल तर त्याला आपण काय म्हणू, रिटेन्शन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट आपल्याला मिळतो. म्हणजे इथं तुम्हाला दोन पॉसिबिलिटी पाहायला मिळतील. त्या दोन पॉसिबिलिटी कोणत्या बघा, एक तर तुम्हाला हा तुमचा O, हा CH3 आणि हा तुमचा H, हा तुम्हाला इथं पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला बनतो, हा तुम्हाला इथं अटॅच झालेला दिसेल, बरोबर आहे. त्यानंतर दुसरी पॉसिबिलिटी काय असेल बघा, तर याच्यामध्ये आपण दुसरी पॉसिबिलिटी काय सांगतो, हा तुमचा अल्कोहोल इथं जोडलेला असेल, हा तुमचा CH3, हा CH3 असेल, हा सॉरी H असेल, तर इथं तुम्हाला हा पॉझिटिव्ह चार्ज, हा ऑक्सिजन आपल्याला मिळेल, बरोबर आहे. मग फायनली आपल्याला प्रोडक्ट फास्टली आपल्याला काय मिळतील पहा, तर इथला तुमचा H रिमूव्ह होतो, एक इलेक्ट्रॉन पेअर इथं जाईल, इथला H रिमूव्ह होतो, एक इलेक्ट्रॉन पेअर इथं जाईल आणि त्यापासून तुम्हाला काय मिळेल पहा, यांच्यापासून काय प्रोडक्ट आपल्याला मिळेल, तर इथं तुम्हाला हा डेन्स लाईन मध्ये म्हणजे ज्याला आपण रिटेन्शन कॉन्फिगरेशन म्हणून सेम साइड आला, BR ज्या साइडला होता त्याच साइडला तुम्हाला कोण आला, OCH3 ग्रुप आला, म्हणजे हा OCH3 ग्रुप आपल्याला मिळाला, बरोबर आहे. याला आपण काय म्हणू पहा, रिटेन्शन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट आपल्याला त्याला म्हणतो, बरोबर आहे. आणि इथून जर तो प्रोडक्ट आपल्याला मिळेल तर काय मिळेल तुम्हाला, याच्यामध्ये आपल्याला काय मिळतो पहा, हा डॉटेड लाईन म्हणजे बिलो द प्लेन आपल्याला जातो, म्हणजे हा OCH3 आपल्याला मिळाला. याला आपण काय म्हणू, इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट आपल्याला मिळाला. काय मिळाला, इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट आपल्याला मिळतो आणि हे 50% आणि हा 50% आपल्याला मिळतो. कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की SN1 रिएक्शन मेकॅनिझम मध्ये तुम्हाला 50% रिटेन्शन, 50% इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट मिळतात आणि जेव्हा तुम्हाला दोन अपोजिट कॉन्फिगरेशनचे प्रोडक्ट मिळत असतील आणि ते एकत्र असतील तर त्यांना आपण रेसिमिक मिक्सर म्हणतो आणि असे रेसिमिक मिक्सर तयार करणारी जी रिएक्शन असते त्याला आपण रेसिमायझेशन म्हणतो आणि SN1 ला रेसिमायझेशन आपण म्हणत असतात, हे सांगितलेलं आहे. त्याच्यात ऍडिशनल मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे की इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट हा स्लाइटली मोर अमाउंट मध्ये मिळतो कोणापेक्षा, रिटेन्शन पेक्षा. याच्याबद्दल आपण मागच्या लेक्चर मध्ये आपण डिस्कशन केलेलं आहे. म्हणून या रिएक्शनचे प्रोडक्ट हे तुम्हाला अशा पद्धतीने रिप्रेझेंट करायचे आहे, हे लक्षात ठेवा. लक्षात येते, मी प्रत्येक लहानसा गोष्ट तुम्हाला मी पुन्हा रिवाइज करण्याचा प्रयत्न करतोय. SN1 रिएक्शन मेकॅनिझम मध्ये कोणत्या प्रकारचे एक्झाम्पल आलं तर तुम्हाला सॉल्व्ह करता यावं का, तर हे एक एक्झाम्पल आपण रिप्रेझेंट करण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट एक्झाम्पल आपण बघू का. नेक्स्ट एक्झाम्पल आपण पाहतोय, आता तुम्हाला असं दिलेलं असेल आणि याच्यासोबत आपल्याला काय दिलेलं असेल पहा, CH3H आपल्याला दिलेला असेल तर अशा पद्धतीने आपण न्यूक्लियोफिल आपण उपयोगात आणू शकतो. बघा, हा कोणता अल्किल असेल तर तो सेकंडरी हलाइड आहे, राईट, सेकंडरी हलाइड आहे. त्यानंतर आपल्याला काय मिळेल पहा, याच्यामध्ये आपल्याला स्टेरिक हिंड्रन्स आहे का, तर याच्या ऍडजस्टंटला तुम्हाला काय दिसतो पहा, हा स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला पाहायला मिळतो, स्टेरिक हिंड्रन्स. आणि त्याचबरोबर आपण काय म्हणू शकतो, आपण याच्यामध्ये स्टेरिक हिंड्रन्स असताना हा तुमचा न्यूक्लियोफिल कसा दिसेल,
तर वीक न्यूक्लिओफिल आपल्याला पाहायला मिळतो. वीक न्यूक्लिओफिल असताना आपण हा तुमचा पोलार प्रोटिक सॉल्व्हंट आपल्याला मिळत नाही, बरोबर आहे. तर इथे आपण काय करू पा, हा तुमचा COOH आपण, बरोबर आहे, COOH याला आपण काय म्हणू, पोलार प्रोटिक सॉल्व्हंट असं म्हटलं जातं. आता अशा पद्धतीने आपण पोलार प्रोटिक सॉल्व्हंट आपण उपयोगात आणू शकतो. मग आता पहा पुढे आपण करायचं आहे काय, तर पोलार प्रोटिक सॉल्व्हंट असताना, वीक न्यूक्लिओफिल असताना, सेकंडरी हॅलाइड असताना आणि मोर स्टेरिक इंडल्स असताना कोणती रिएक्शन घडेल मग, तर ही SN1 रिएक्शन मेकॅनिझम आपल्याला घडेल, बरोबर आहे. SN1 रिएक्शन घडेल. SN1 म्हटलं तर काय मिळेल तुम्हाला, कार्बोकॅटायन. कार्बोकॅटायन आपल्याला पहिल्यांदा कोणता तयार होईल, तर हा कार्बोकॅटायन आपल्याला बनेल, हा सेकंडरी कार्बोकॅटायन आपल्याला बनतो. हा सेकंडरी कार्बोकॅटायन बनला. सेकंडरी कार्बोकॅटायनच्या ऍडजसंटला टर्शरी कार्बन आयटम दिसतो, म्हणजे त्याच्यामध्ये रिअरेंजमेंट आपल्याला पॉसिबल आहे आणि त्यानुसार आपण इथे काय करता, रिअरेंजमेंट आणि रिअरेंजमेंट होताना इथला जो हायड्रोजन आयटम असेल तर याची शिफ्टिंग आपल्याला याच्याकडे होईल आणि त्यापासून तुम्हाला मोर स्टेबल कार्बोकॅटायन आपल्याला बनेल. त्याला आपण म्हणू शकता हा तुमचा हायड्रोजन आपल्याला इथं आला आणि इथं पॉझिटिव्ह चार्ज, बरोबर आहे. तर हा तुम्हाला मोर स्टेबल टर्शरी कार्बोकॅटायन आपल्याला बनला. हा टर्शरी कार्बोकॅटायन बनला. मग आता पहा न्यूक्लिओफिल जो न्यूक्लिओफिल असेल तर हा ऍसिटिक ऍसिड आपण न्यूक्लिओफिल म्हणून आपण घेणार आहोत. त्यानुसार तुम्हाला काय मिळेल पहा, याच्यासोबत आपण हा CH3, हा C डबल बॉन्ड O, हा O, हा H असेल, याच्यावर 2 पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स आपल्याला प्रेझेंस असतात. तो कुठं अटॅक करेल मग, तर या कार्बोकॅटायनवर आपल्याला अटॅक करेल. मग आपल्याला बनतो काय बघा, याच्यामध्ये आपल्याला हा बनलेला जो असेल तर हा H असेल, इथं तुम्हाला काय असेल पहा, हा OH, हा C डबल बॉन्ड O आणि हा तुमचा CH3 असेल. त्यानंतर तुम्हाला या कार्बन आयटमवर पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला मिळेल. तो डिफिशियंट होतो कारण तो इलेक्ट्रॉन पेअर शेअर केलेला आहे. पुन्हा आपल्याला याची स्टेबिलिटी वाढण्यासाठी इथले इलेक्ट्रॉन इथे जातात, हायड्रोजन तुम्हाला शिफ्ट होतो आणि तयार होतो तुम्हाला एक ईस्टर. तर तो ईस्टर म्हणजेच हा OC डबल बॉन्ड O आणि हा तुमचा CH3 आपल्याला बनतो. तर अशा पद्धतीने आपल्याला काय मिळेल पहा, तर असा प्रोडक्ट आपल्याला फॉर्मेशन होतो. तर असे आपण रिएक्शन करण्याचा प्रयत्न करा, तर ज्याच्यामध्ये हा पोलार प्रोटिक सॉल्व्हंट आहे, कारण OH ग्रुप हा हायड्रो H पॉझिटिव्ह हा ऑक्सिजन पासून आपल्याला मिळतोय, म्हणून आपण याला काय म्हणायचं पहा, SN1 रिएक्शन असं आपण त्यांना म्हणू शकतो. हे लक्षात येतं तुमच्या. नेक्स्ट एक्झाम्पल बघू. त्याच्यानंतर आपण पाहणार पुढे आपण पाहतो तर याच्यासोबत आपण एखाद्या वॉटर मॉलिक्यूलची आपण जर रिॲक्शन केलं तर त्यावेळेस आपल्याला काय मिळेल ते आपण बघू. आता याच्यामध्ये पाहिला तर हा हॅलाइड जो असेल तर तो टर्शरी आहे आणि त्याचबरोबर आपण याला काय म्हणता, याला आपण काय म्हणू पहा, टर्शरी हॅलाइड. टर्शरी हॅलाइड असताना आपण काय म्हणतो, स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला असतो, म्हणजे ज्याला आपण म्हणता स्टेरिक हिंड्रन्स. आणि स्टेरिक हिंड्रन्स असताना आपल्याला पुढे काय करायचं आहे, हा तुमचा काय असेल पहा, वॉटर जर असेल, न्यूट्रल जर न्यूक्लिओफिल असेल तर त्याला आपण काय म्हणू, वीक न्यूक्लिओफिल असं आपण त्याला म्हणतो. आणि त्यानंतर हा तुमचा पोलार प्रोटिक सॉल्व्हंट आहे. याचाच अर्थ ही रिएक्शन कोणती असेल मग, तर याला आपण SN1 म्हणू. SN1 म्हटलं तर आपण काय म्हणू शकता, कार्बोकॅटायन फॉर्मेशन होतो. कार्बोकॅटायन कोणता फॉर्मेशन होतो बघा, याच्यामध्ये कार्बोकॅटायन फॉर्मेशन होण्यासाठी पॉसिबिलिटी आपल्याला हा तुमचा काय असेल पहा, तर हा डेन्स लाईन मधला तुमचा CH3 हा तुमचा पॉझिटिव्ह चार्ज असेल आणि त्यानंतर तुम्हाला इथं हा CH3 असेल आणि हा तुमचा CH3 असेल, बरोबर आहे. असं आपण बघितलं. याच्यासोबत आपण रिएक्शन करत असताना या कार्बोकॅटायनच्या ऍडजसंटला सेकंडरी आहे, इथं सेकंडरी आहे, पण हा कार्बोकॅटायन कोणता, टर्शरी कार्बोकॅटायन आपल्याला बनला.
टर्शियरी कार्बोकॅटायन हा सेकंडरी पेक्षा मोर स्टेबल असतो, त्यामुळे रिअरेंजमेंट होणार नाही, म्हणून आपण नो रिअरेंजमेंट आपल्याला याच्यामध्ये होणार नाही, ही गोष्ट तुमच्या लक्षात येते. त्यानंतर बघ न्यूक्लिओफिल आपल्याला अटॅक करतो, पण एक गोष्ट लक्षात घ्या, या कार्बन सोबत आपण हा कार्बन आयटम तुम्हाला काय दिसतो, तर इथं तुम्हाला ही जी सायक्लिक रिंग आहे तो डबल बॉन्ड म्हणून काम करतो, आणि त्याच्या सेम साइडला जर सेम ग्रुप येत असतील तर त्याला आपण सिस म्हणतो, आणि जर अपोजिट साइडला येत असतील तर त्याला आपण काय म्हणू, ट्रान्स. बघा आता हा CH3 आणि हा CH3 सेम साइडला येतो, याच्यामध्ये आपण बघितलं की याच्यामध्ये आपल्याला काय म्हणता येईल पहा, इथं आपण काय करू, हा हायड्रोजन आपण घेऊ पहा, हा काय घेऊ आपण, हायड्रोजन, म्हणजे तुम्हाला सिस आणि ट्रान्स या गोष्टी लक्षात येतील. बघा याच्यावरून आपण काय म्हणतोय, जर आपल्याला बघितलं तर हे दोन सेम आपल्याला काय येतात, अपोजिट साइडला येतात, म्हणजे हा सिस ट्रान्स असेल, हा ट्रान्स असेल तर हा तुम्हाला काय मिळाला पाहिजे, तर अपोजिट, म्हणजे जर आपण इन्व्हर्जन प्रोडक्ट आपल्याला म्हणतो त्याच्यानुसार आपल्याला काय मिळायला पाहिजे, तर त्यापासून तुम्हाला याच्यात तुम्हाला सिस पण मिळतो आणि ट्रान्स पण मिळतो, कारण रेसिमिक मिक्सचर आपल्याला बनतो, म्हणून आपण अटॅकिंग करताना तो फ्रंट साइडनी पण येईल आणि बॅक साइडनी पण येईल, आणि त्यामुळे आपण याच्यासोबत जर आपण वॉटर मॉलिक्यूल जर आपण केला तर तुम्हाला काय मिळेल पहा, तर तो तुम्हाला दोन पॉसिबल प्रोडक्ट आपल्याला मिळतील. मी डायरेक्ट प्रोडक्ट लिहितोय पहा, तर तो वॉटर मॉलिक्यूल आपल्याला तुम्हाला सांगता येईल. इथं तुम्हाला जर हा OH ग्रुप येत असेल तर हा आयझेटिस तुम्हाला काय मिळेल पहा, हा सेम साइडने अटॅक करून तुम्हाला मिळालेला प्रोडक्ट असेल. इथं तुम्हाला काय असेल CH3 आणि हा तुमचा काय असेल पहा, हा तुमचा H आपल्याला मिळाला, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला जसा तुम्हाला रिटेन्शन कॉन्फिगरेशनचा मिळतो तसा आपल्याला इथं सिस मिळाला. पण दुसरी पॉसिबिलिटी काय, तर दुसरा काय मिळतो तुम्हाला, ट्रान्स पण मिळतो. पण ट्रान्स कसा तयार होतो बघा, तर याच्यामध्ये आपल्याला काय मिळेल, हा तुमचा काय मिळेल पहा, हा तुमचा इथं हा डॉटेड लाईनला तुमचा कोण जाईल पहा, हा CH3 जाईल. त्यानंतर तुम्हाला फ्रंट साइडला कोण येईल तुम्हाला, हा तुमचा अटॅकिंग न्यूक्लिओफिल येईल. त्यानंतर तुम्हाला हा CH3 आणि हा तुमचा काय असेल पहा, हा H. यानुसार आपण काय म्हणतो, सेम साइडला आला याला आपण सिस म्हणू, बरोबर आहे. हा सिस मिळाला, हा ट्रान्स मिळाला, मग याला आपण काय म्हणतो पहा. या पद्धतीने पण आपण या आयसोमेरिक प्रोडक्ट आपण तयार करताना या गोष्टीचा पण आपण सिस आणि ट्रान्सचा उपयोग करायचा आहे, कारण त्याच्यामध्ये रेसिमिक मिक्सचर बनतं, म्हणजे फ्रंट साइड आणि बॅक साइड अटॅकिंग होते, हे पण आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे, लक्षात राहील. त्यानंतर नेक्स्ट आपण डिस्कशन करू, नेक्स्ट एक्झाम्पल आपण पाहणार आहोत. तर आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल आपण पाहत असताना ज्याच्यामध्ये आपण रिंग एक्सपान्शन आपण बघितलेलं, तशी प्रॅक्टिस तुम्ही स्वतः तयार करू शकता, तसे एक्झाम्पल तुम्ही करू शकता पहा. तर त्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊ पहा रिंग एक्सपान्शनचं, ज्याला आपण म्हणता हा Cl. याच्यासोबत तुम्हाला दिलेला आहे इथं इथेनॉल दिला आहे, ETOH, त्याला आपण इथेनॉल असं म्हणतो, बरोबर आहे. आता बघा याच्यामध्ये आपण पुन्हा SN1 आहे का SN2 आहे, E1 आहे का E2 आहे, अशा 4 रिएक्शन तुम्हाला कंपेअर करायला पुढे चालून शिकायचे असतात. याच्यामध्ये आपण काय म्हणतोय पहा, हा तुमचा काय असेल पहा, प्रायमरी हलाइड आहे, प्रायमरी हलाइड. त्यानंतर पुढे काय विचार करायचा पहा, आणि याच्यामध्ये स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला मिळतो का, तर रिंगचा आपल्याला स्टेरिक हिंड्रन्स एवढा जास्तीचा आपल्याला पाहायला मिळत नाही, आणि त्यामुळे आपण काय म्हणतोय पहा, स्टेरिक हिंड्रन्स थोड्या प्रमाणात आपल्याला स्टेरिक हिंड्रन्स पाहायला मिळतो, आणि त्यानुसार जेवढा आपल्याला या सायक्लिक रिंगचा अल्किल ग्रुपचा जेवढा मिळतो तेवढा सायक्लिकचा आपल्याला मिळणार नाही. मग आता आपण पुढे काय म्हणतोय पहा, याच्यानुसार हे काय असेल तुम्हाला वीक न्यूक्लिओफिल आपण म्हणतो. त्याचबरोबर हा तुमचा काय असेल पहा, पोलार प्रोटिक सॉल्व्हंट आहे, बरोबर आहे. आणि पोलार प्रोटिक सॉल्व्हंट असताना याच्यामध्ये आपल्याला SN1 रिएक्शन म्हणता येईल, त्याला आपण SN1 रिएक्शन मेकॅनिझम असं म्हणतो. मग हा SN1 रिएक्शन मेकॅनिझम असताना आपल्याला कार्बोकॅटायन बनतो. मग तो कार्बोकॅटायन कोणता बनतो तो बघा, हा कार्बोकॅटायन आपल्याला बनला ज्याच्यामध्ये आपल्याला हा पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला बनतो, बरोबर आहे. आता पॉझिटिव्ह चार्ज बनल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काय होतं पहा, रिंग एक्सपान्शन होतो, रिंग एक्सपान्शन. आता रिंग एक्सपान्शन मी तुम्हाला बऱ्याच वेळेस शिकवलेलं आहे, तुम्हाला त्याची प्रॅक्टिस केला असेल तुम्ही, तर याच्यामध्ये आपल्याला काय होईल का, ही जी इलेक्ट्रॉन पेअर असतील तर ते इलेक्ट्रॉन पेअर आपल्याला कुठे जातील का, याच्याकडे जातील,
म्हणजेच हा पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला इथं तयार झाला आणि त्याचमुळे इथला कार्बन आयटम याला जातो, म्हणजेच आपल्याला काय मिळेल पहा, तर हा तुमचा काय मिळेल पहा, पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला मिळेल, बरोबर आहे. आता ही हेक्सागोनल रिंग दिसते तुम्हाला 1 2 3 4 5 6, बरोबर आहे. म्हणून मी आपण याला असं लिहू शकता ही हेक्सागोनल रिंग आपण लिहिली, बरोबर. हेक्सागोनल रिंग लिहिल्यानंतर हा तुमचा पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला मिळाला. त्यानंतर मग काय होईल, पेंटागोनल पेक्षा हेक्सागोनल हा मोर स्टेबल असतो. मग याच्यावर न्यूक्लिओफिल अटॅक करतो. न्यूक्लिओफिल कोणता घेतलाय आपण, इथिल अल्कोहोल घेतलाय. इथिल अल्कोहोल मधला ऑक्सिजन आयटम इलेक्ट्रॉन पेअर डोनर आहे, म्हणून हा तुम्हाला इथे अटॅक करतो. त्यापासून तुम्हाला काय बनेल, तर हा अनस्टेबल स्पेसिस बनतो, ज्याच्यामध्ये आपल्याला हा O हा ET असा आपल्याला आणि हा H आपल्याला बनतो, हा पॉझिटिव्ह चार्ज असेल. मग आपल्याला काय म्हणता येईल पहा, इथली इलेक्ट्रॉन डेन्सिटी आपल्याला इथे जाईल, हा हायड्रोजन रिमूव्ह होईल, तयार होईल तुम्हाला हा मोर स्टेबल हा ET, बरोबर आहे. तर याला आपण इथर कंपाऊंड आपल्याला फॉर्मेशन म्हणतो. तर या पद्धतीने आपण रिंग एक्सपान्शन हा पण कन्सेप्ट आपल्याला लक्षात यावा, असे एक्झाम्पल तुम्ही करण्याचा प्रयत्न तुम्ही करताल अशी अपेक्षा आहे, बरोबर. तर त्यानुसार आपण काय म्हणतोय, आता याच्यात आणखी 2 एक्झाम्पल मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ते एक्झाम्पल तुम्ही नीट लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. तुमचं एक्झाम्पल आपण बघू बघ, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं सुपर ऍसिड आपण प्रेझेन्स असताना आपल्याला काय होतं का, तर याच्यामध्ये आपल्याला काय मिळेल, तर SN1 रिएक्शन मेकॅनिझम मिळते, हे लक्षात ठेवा. ज्याच्यामध्ये आपण पाहिला हा CH3 हा CCH3 हा तुमचा H आणि हा तुमचा CH2Cl दिला आणि इथं तुम्हाला फक्त SbCl5 असा तुम्हाला दिलेला आहे. तर याच्यामध्ये आपण काय करायचं आहे पहा, हे सुपर ऍसिड जर असतील तर याच्यानुसार आपण काय म्हणू शकतो आपण, यांच्यामध्ये आपल्याला कार्बोकॅटायन बनतो. कार्बोकॅटायन याला SN1 रिएक्शन म्हणायचं, बरोबर आहे, सुपर ऍसिड. आणि हे सुपर ऍसिड जर असतील तर त्यावेळेस आपल्याला SN1 रिएक्शन मेकॅनिझम म्हणायची. हा CH3 असेल, हा CH, हा CH3 हा CH2 पॉझिटिव्ह आपल्याला बनतो, बरोबर आहे. त्यानंतर हा Cl हा ॲब्स्ट्रॅक्ट करतो आणि तो Cl निगेटिव्ह अंश आपल्याला इथं न्यूक्लिओफिल म्हणून तो प्रोव्हाइड करतो आणि त्यानुसार आपण Cl निगेटिव्ह याचं रिअरेंजमेंट घडेल. रिअरेंजमेंट जर आपल्याला घडली तर आपल्याला काय मिळतो पहा, तर हा CH3 हा पॉझिटिव्ह आणि त्यानंतर तुम्हाला हा CH3 आपल्याला बनतो आणि याच्यावर मग आपल्याला Cl निगेटिव्ह अंश आपल्याला त्या सुपर ऍसिड पासून मिळतो, तो आपल्याला इथे अटॅक करेल आणि तयार होतो तुमचा CH3 हा CH3 हा Cl आणि हा तुमचा CH3 हा टर्शियरी ब्युटिल क्लोराइड आपल्याला मिळतो. म्हणजे तुम्ही काय करायलात पहा, आयसोमेरिक प्रोडक्ट आपल्याला तयार करता येते, बरोबर आहे. तर इथं तुम्हाला प्रायमरी असेल तर तिथं काय बनतो, तुम्हाला टर्शियरी बनतो. हे सुपर ऍसिडचं आपण एक्झाम्पल बघितलं. आता लेविस ऍसिडचं बघा, लेविस ऍसिडचं आपण एक्झाम्पल घेताना हा तुमचा CH3 हा CH3 हा तुमचा CH3 असेल, हा CH2Cl आपण घेतला, याच्यासोबत आपण फक्त AlCl3 आपण घेतला असता, बरोबर आहे. तर हे AlCl3 असताना हा Cl हा ॲब्स्ट्रॅक्ट करतो, कारण हा ऍसिड आहे, याच्या ऍसिड असताना व्हॅकंट ऑर्बिटल आहे, त्यामुळे इथला Cl इथं तुम्हाला निगेटिव्हच्या फॉर्म मध्ये जातो, या कार्बन आयटमवर पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला बनतो आणि त्यामुळे आपल्याला काय बनेल पहा, हा CH3 हा CH3 हा CH3 असेल आणि हा CH2 पॉझिटिव्ह आपल्याला पाहायला मिळतो, बरोबर आहे. आता त्यानंतर बघा, याच्यामध्ये आपल्याला रिअरेंजमेंट होईल. रिअरेंजमेंट घडल्यानंतर काय होईल, हा मिथॅनाइड शिफ्ट होईल. त्यानुसार तुम्हाला काय बनतो पहा, हा CH3 हा CH3 हा पॉझिटिव्ह चार्ज CH2CH3 आपल्याला बनला, बरोबर आहे. त्यानंतर आपण काय म्हणतोय पहा, की याच्यामध्ये आपल्याला काय होईल, मग हा AlCl4 निगेटिव्ह, म्हणजे हे पण लक्षात ठेवा पहा, हा AlCl3 हा Cl निगेटिव्ह ॲब्स्ट्रॅक्ट केला तर तुम्हाला AlCl4 निगेटिव्ह आपल्याला मिळतो. हाच पुन्हा Cl निगेटिव्ह अंश प्रोव्हाइड करतो आणि हा Cl निगेटिव्ह अंश येतो आणि तो याच्यावर अटॅक करतो, तयार होतो तुमचा CH3 हा Cl CH2CH3 असे प्रोडक्ट आपल्याला फॉर्मेशन होत असतात. त्यामुळं AlCl3 होत असताना ही कोणती रिएक्शन असेल, SN1 असेल, असं आपण लक्षात ठेवा. यालाच आपण लेविस ऍसिड असं म्हणतो.
मग हे लेविस ऍसिड प्रेझेन्स असतानाही SN1 रिएक्शन आपल्याला पॉसिबल आहे हे लक्षात ठेवा. नेक्स्ट आपण बघणार आहोत बेड्रेट रूल नुसार आपल्याला एक दोन एक्झाम्पल लक्षात ठेवायचे आहेत. तर याच्यामध्ये आपण काय म्हणतोय, नेक्स्ट एक्झाम्पल आपण घेऊ. तर आता बघा, याच्या रूलचा उपयोग नक्की तुम्हाला आठवण राहिली पाहिजे आणि त्यानुसार आपण काय म्हणताय बघा. ज्याच्यामध्ये आपण एखादं एक्झाम्पल आपण असं घेऊ शकता. असं तुम्हाला रिएक्शन दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता काय असेल, हा अल्किल हॅलाइड आहे. अल्किल हॅलाइड असताना स्टेरिक हिंड्रन्स आहे, त्याचबरोबर पोलार प्रोटिक सॉल्व्हंट आहे, म्हणजेच SN1 रिएक्शन मेकॅनिझम आहे. SN1 रिएक्शन मेकॅनिझम म्हटला की कार्बोकॅटायन. मग आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक Br आपण या कार्बन पासून काढू शकता, एक Br या कार्बन पासून काढू शकतो. पण काढायचा कुठून? मोर स्टेबल कार्बोकॅटायन आपल्याला पाहिजे. मग आपल्याला बेड्रेट रूल काय सांगतोय, ब्रिजिंग कार्बन आयटम वर पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला जर तयार झाला तर तो अनस्टेबल स्पेसिस आपल्याला बनतो. त्यामुळे आपण Br इथून कधीच काढायचा नाही, कारण हा कार्बन आयटम जो आहे तर तो ब्रिज कार्बन आयटम आहे. आणि जर ब्रिज कार्बन आयटम असेल तर त्यावेळेस तिथं अनस्टेबल कार्बोकॅटायन आपल्याला बनतो. आणि त्यामुळं आपण Br कुठून काढायचा, या कार्बन पासून काढायचा. आणि त्यापासून तुम्हाला दोन कार्बोकॅटायन मी तुम्हाला इथे दाखवतोय, त्यापैकी तुम्हाला मोर स्टेबल कोणता हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. म्हणून आपण काय म्हणतोय, याच्यामध्ये आपल्याला हा तुमचा पॉझिटिव्ह चार्ज आणि हा Br जसाच तसा ठेवा. म्हणजे बघा, याच्यापैकी मोर स्टेबल, याला आपण लेस स्टेबल असं आपण त्याला म्हणू. लेस स्टेबल कशामुळं, तर बेड्रेट रूल नुसार, बरोबर आहे. आणि याला आपण काय म्हणू पा, मोर स्टेबल. मोर स्टेबल असेल आणि त्यामुळं न्यूक्लिओफिल कुणाला अटॅक करेल, तर याच्यावरच अटॅक करेल. म्हणजेच आपण इथं वॉटर मॉलिक्यूल घेतलाय, हा H2, मग आपल्याला काय बनेल पहा, तर हा वॉटर मॉलिक्यूल आपण जर याच्यात केला तर त्यामध्ये आपण काय म्हणतो, हा तुमचा Br असेल, हा OH आणि हा H असेल, हा पॉझिटिव्ह चार्ज, पुन्हा हा रिमूव्ह होतो आणि त्यापासून तुम्हाला तयार होतो हा प्रोडक्ट. हे एकदम इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे, असं तुम्ही लक्षात ठेवा. हा Br आणि हा तुमचा OH ग्रुप आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही रिएक्शन होणं अपेक्षित आहे. लक्षात येते. तर यासाठी आपण लक्षात ठेवा बेड्रेट रूल नुसार. आता मी तुम्हाला दुसरं एक्झाम्पल देऊ शकतो. याच्यामध्ये बघा, हे तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. याच्यासोबत जरी आपल्याला वॉटर दिला तर आपल्याला काय होईल का, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा कार्बोकॅटायन होणार नाही, कारण हे नो रिएक्शन असं आपण त्याला म्हणू. नो SN1 रिएक्शन. SN1 रिएक्शन याच्यामध्ये SN1 रिएक्शन आपल्याला घडणार नाही, कारण पॉझिटिव्ह चार्ज जर इथं तयार झाला तर अनस्टेबल होतो. आणि त्यामुळे आपण अशा पद्धतीनं नो SN1 रिएक्शन मेकॅनिझम असं म्हणतात. तर असे एक्झाम्पल, बरेच एक्झाम्पल आपल्याला तयार करता येतील का, तर पुन्हा नेक्स्ट लेक्चरमध्ये पण आणखीन एक्झाम्पल मी करण्याचा प्रयत्न करेन. पण हे एक्झाम्पल तुम्ही पुन्हा करण्याचा प्रयत्न करा. काही होमवर्कमध्ये मी तुम्हाला काही एक्झाम्पल देतो, पण SN1 रिएक्शन मेकॅनिझमसाठी या सर्व गोष्टी तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्याला तुम्ही नीट प्रॅक्टिस करा आणि त्याच्यावर लक्ष देऊन आणि केअरफुली आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. किती वेळ झाला?